सगळी हॅलो हॅलो मी आहे सगळी हॅलो हॅलो कशी आहे सगळी हॅलो नाही ऐकून येतं रे हॅलो हॅलो कशी आहे सगळी हॅलो ओ आता नेसोय था मागेर हॅलो मेरी क्रिसमस ओय मेरी क्रिसमस कशी आहे सगळी मेरी क्रिसमस सगळ्या गुड हा बरो सगळी कशी आहे तुम्ही हा बरो आवय किड्सन रिपीट सगळी आता ऑनलाइन इलो हाय यो यो आज कोणाक मिस आयकोन जाय जाल्यार लाईव्ह वयतलो आमगेले इकरा 15 ओके आवय आमगेले बेबी नेसवाल रे बाबा इचे राजा नेसवाला आमगेलो चोय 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 आगो चेन वसना आमगो राजा माशा मामा कधी राजा ते नेसवले ते वचपाल नेसवले टाइम हा कितलो अच्छा टाइम कितलो जालो चोय 9:30 जात थिंगा हाय फादरान निकरा पयले हे मेरिकल आता नेसवले वचपा बाबा चार्जिंग आला यार राजा चार्जिंग आला मेरी क्रिसमस सगळ्या तुमका मोग आसूं लंडन कुवेट USA अमेरिका ओसे आवय इचे येईल इचे अरे बाबा आता हुई वयता रे इचे किती उमेदीचे हाय बेबी कम हाय से हाय बेबी हाय मेलकिया से मैं अरे बाबा टाइम हमारे राजा यार टाइम हमारे हाय से बेबी डांस करू गो ते शूज घाल करायचे त्यांना शूज घाल दाखव हाय से बेबी तू आता नेसन हुई था राजा काजरा हुई थी केसो मागा सांगत नाही से मागा सांग होता जेली हायली पिली निदोली उठवली कित कोते अजून देखो निदान आहे उठे लाईट बिन चाल तुम गेलो गाणं सगळ्याले आमगे लाईट गायली सध्या लाईट झाले रे बरे झाले लाईट गायले घर रेशा लांस होता ते रेशाला आमगे शेजरे आम्ही सगळ्या गायले लाईट कितको आहे तुम्ही टिशान धाव आलं आणि सगळी कितको आहे सगळी बरे आहे ना एन्सल आमगे गोट दाखोवपा थिंगा हा मुखार हा गोट मुखार हा आमगेला ते लाईट गायले ते घराकडे सगळी सारखं उज केला हा उजो घरांनी सगळ्यांनी हे थिंग गोट्याको होता बाय आज लाईफ येवपा हांव हे मिस लाईफ हा मागीर कोपला कडेन कोण मिसा बी तुम वचों बी मेळना जाल्यार आयकल्या पुरो मागीर ओके कामाचे बी आसता तुम वचों मेळना न्हू मोबायल सायडीन दवरून आयकाय ओके
हो तो हिंगा हिंगा हाय गुड गुड तू कैसे आहे तू मूवी मध्ये रात्रीची तू गॉड सेव्ह करून मध्ये हुंय वयरू आणि एलबी थिंगा ते आमगे गोठो भाड्याचो जालो ना सोद हे जालो न्हू जालो ना हुंय आनी अगो जेजू घालपा वाला ओके क्रिसमस म्हटलं आमगे गोंयांत क्रिसमस म्हटलं बरी उमेद येता गोंयांत नुगो लई तुका मामी चयता थिंगा मामा चयता घरा करून लायफ चल मागीर बरी कोन ओके गॉड ब्लेस यू मोग आसूं मागीर मेळ्या मागीर मिस जाल म्हणटी मिस जाल म्हणटी मेळ्या न्हू मिस जाल म्हणटी आमगेलो डान्स बेले कळ्ळें तुमकां 2 बँड आहाय हुंय मागीर डान्स येयल्या पुरो मागीर मिस जाल म्हणटी मिस आवसाय सगळीं न्हिदोन रावशाय सगळीं मेलकी वयता आतां घराको वयता मोनिका तापयतलें चल मागीर बरी कोन ओके गॉड ब्लेस यू चल बाय